जय शिवराय मित्रांनो, आपल्या पुढे जी तटबंदी दिसते आहे ती बाळापूर नगरीतील बाळापूर किल्ल्याची आहे आणि याच किल्ल्याच्या बाजूला ज्या नगरीचे नाव बाळापूर आहे, ज्या कुलदेवतेच्या नावाने पडलेलं आहे अशी बाळादेवी या देवीचे संस्थान आणि आपण त्याच मंदिरात आता आपण जातो आहे। बाळापूर हे जे नाव या नगरीला प्राप्त झालेले आहे ते याच बाळादेवी या देवीच्या नावावरून पडलेलं आहे। एकेकाळी बुलढाणा आणि अकोलाच्या मध्यस्थानी असलेले हे बाळापूर नगरी वराडा प्रांतातील वेगवेगळ्या राजवटीचे साक्षीदार असलेली ही नगरी। या नगरीचा इतिहास पाहता समृद्ध इतिहास असा लाभलेली ही नगरी आणि त्याच नगरीचे हे श्रद्धास्थान देवस्थान श्री बाळादेवी संस्थान। मंदिरापुढे आपल्याला दीपमाळ दिसते आणि हे मंदिराचे प्रवेशद्वार। जय माँ बाळादेवी।